या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। विधानसभा अध्यक्षांनी आता लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे। विधानसभा अध्यक्षांनी जर चुकीचा निर्णय दिला तर पुन्हा न्यायालयात जाऊ असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय। अँटेलिया मनसुख हिरेन हत्या प्रकरणात वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांना सध्याच्या शिंदे फडणवीस सरकारनं मोठं गिफ्ट दिलंय। परमबीर सिंह यांचं निलंबन मागे घेण्यात आलंय। नैतिकतेची भाषा राऊत यांनी करू नये, अब तेरा क्या होगा संजय राऊत अशा शब्दात आमदार नितेश राणेंनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे। विधानसभा अध्यक्षांवर कोणी दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर ते स्वतंत्र न्यायव्यवस्थेच्या प्रकारात बसत नाही। मला वाटतं की अध्यक्ष कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही, तसं प्रत्युत्तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय। सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय दिलाय त्याचं विश्लेषण या सरकारनं चुकीच्या पद्धतीनं केलंय। येत्या 3 महिन्यात हे सरकार कोसळणार असं खासदार संजय राऊत यांनी निशाणा साधलाय। ठाकरे गटाकडे शिल्लक राहिलेले कार्यकर्ते टिकवणं आणि सहानुभूती मिळवणं यासाठी त्यांचा आटापिटा सुरू आहे। उद्धव ठाकरे यांनी घाबरून राजीनामा दिलाय असा हल्लाबोल श्रीकांत शिंदे यांनी केला। देवगड येथील श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं कुणकेश्वर इथं आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं। या पार्श्वभूमीवर श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात 11,111 आंब्यांची आरास करण्यात आली। मडुरा डिगवाडी येथील शेतकरी नाना वेंगुर्लेकर यांच्या घराशेजारील गोठ्यात घुसून बिबट्यानं गायीवर हल्ला केलाय। बाबू वेंगुर्लेकर यांनी प्रसंगावधान दाखवत बिबट्याला हुसकावून लावल्यानं पुढील अनर्थ टळला। गतवर्षीच्या तुलनेत कोकणातून फक्त 30% आवक हापूस आंब्याची होतीये। तब्बल 70% आवक घटली असून आंब्याच्या बाजारपेठेवर दक्षिणेतील आंब्याचं वर्चस्व निर्माण झालंय। परशुराम घाटातील अवघड वळणावरील चौपदरीकरणाचं काम मार्गी लागावं यासाठी घाट 25 एप्रिल ते 10 मे दरम्यान बंद केला होता। मात्र 16 दिवसानंतर गुरुवारपासून परशुराम घाटातील वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे। गोवा रामनगर राष्ट्रीय महामार्गावरील हॉली क्रॉस जवळ बोलेरो पिकअप आणि कार यांच्यात पहाटे धडक झाली। या अपघातात गोव्यातील 5 जण जखमी झाले। राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना ईडीनं नोटीस बजावली होती। त्यांनी ईडीकडे हजर राहण्यासाठी 10 दिवसांची मुदत मागितली आहे। राज्यपालांच्या निवडीसाठी काही नियमावली असायला हवी, अन्यथा राज्यपाल पद रद्द करावं। अशी माणसं राज्यपाल पदाची अवहेलना करतायत असं उद्धव ठाकरेंनी भगतसिंह कोश्यारींवर निशाणा साधलाय। एकनाथ शिंदे यांची गटनेते पदाची निवडही कोर्टानं रद्द केली असल्याची माहिती उद्धव ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी दिली आहे। मग या काळात नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता। याबाबत अजित पवारांनी मोठं वक्तव्य केलंय। यावर अजित पवार खोटं बोलतायत, राजीनाम्याची कल्पना सर्वांना होती असं नाना पटोले म्हणाले। 20 किंवा 21 तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याची माहिती आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे। तर या मंत्रिमंडळात त्यांनाही संधी मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलंय। केवळ 16 आमदारच नव्हे तर विधानसभा अध्यक्षांवरही अपात्रतेची टांगती तलवार लटकत आहे अशी माहिती ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी दिली आहे। सदानंद कदम जयराम देशपांडेंच्या जामिनाला ईडीचा विरोध आहे। दोघांच्या जामिनावरील सुनावणी 17 मे पर्यंत तहकूब करण्यात आली आहे। साई रिसॉर्ट प्रकरणी कदम देशपांडे न्यायालयीन कोठडीत आहे। लैंगिक छळाचा आरोप असलेल्या भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रुजभूषण सिंह यांच्या अडचणीत पुन्हा वाढ झाली आहे। या प्रकरणी चौकशी करण्यासाठी 6 पोलीस पथकांसह SIT स्थापन करण्यात आली आहे। तामिळनाडू आणि पश्चिम बंगाल या राज्यात द केरळ स्टोरी या चित्रपटावर बंदी घालण्यात आली आहे। चित्रपटाच्या निर्मात्यांनी तामिळनाडू आणि पश्चिम बंगालमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयाविरोधात कोर्टात दाद मागितली आहे। गुरुवारी तापमानानं उच्चांक गाठलाय। पुढचे 5 ते 6 दिवस तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस राहणार असल्याचा अंदाज वेधशाळेकडून वर्तवण्यात आला। CBSEचा 12वीचा निकालात यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 5.38% तर 10वीच्या निकालात 1.28% घट झाल्याचं दिसून येत आहे। राहुल गांधींना शिक्षा सुनावणाऱ्या न्यायाधीशांच्या पदोन्नतीला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे। दिल्लीच्या राऊस एव्हेन्यू कोर्टानं दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या न्यायालयीन कोठडीत 2 जूनपर्यंत वाढ केली आहे। पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना सर्व प्रकरणांमध्ये जामीन मंजूर करण्यात आलाय। त्यांना 9 मे पूर्वीच्या कोणत्याही प्रकरणात अटक न करण्याचे आदेश कोर्टानं दिले। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.